tell me, brother, where we are going. This is morning, what time? It is almost... This is 6:15. We are crossing Nalmangala now. Okay. We are going around like 230 kilometers from here. There's a place, first we'll go to the Hassan. From Hassan, we're going to Belur. The Belur is a very old temple is there from Hoysala dynasty. They built those temples. There's a place called Belur and Halebid. Okay. Okay. You find an old temple. It's a very beautiful place. Monuments and old sculpture to see. Okay. And the old methodology of temple construction. Okay. It's a very beautiful place. You'll enjoy. Chalo, guys. Let's see. Yep. Chalo, guys. We'll see you there directly now. So, we are on the road now. Yes. We'll take maybe another two and a half to three hours. Three hours, right? And yep. In between, we are having some this thing, right? Biryani. Hot morning biryani. The morning biryani at like 7:30, 8 o'clock. Okay. The mutton biryani. Mutton biryani. Yes. Woo! Oh, man. So let's have our next break and the biryani break. Shalom. From here, you go straight, you go to Tumkur. Okay. From here, take a left turn. This road is a Mangalore highway. State highway. From so here, the Hassan here is... We got the police also who is checking. Patrolling is happening here. Correct. From here, the Hassan is around like 180 kilometers, like from Bangalore. It's a straight way, right? Straight highway, yes. Straight highway. From the Hassan, the Mangalore is around like, around like 160, 170 kilometers. Okay. Mangalore. So we are going in between. From Hassan, again, the Belur about like 30 kilometers. Great. You could see that. Ooh, Mangalore 321, Hassan 156 kilometers. Yes. Okay, now we're crossing our first toll. Till Hassan, we get about like 3 to 4 tolls. We get, I think. Three to four. Yes. So each toll we pay $45. Yeah. But the road is a pretty good, very good road. So these are state highway first toll from Hassan to Bangalore to Hassan. And bylog tum sabhi fast tag bana do, because without fast tag otherwise you end up paying double the this thing. So we have our fast tag. Yeah, so government is doing great out of this. So finally fast tag is but again there's small one comment for me, even the even there's a fast tag we have to stay there for 2-3 seconds. See? Yeah. See, this is again the waste time. It used to be like GPS. Mid road on the way, we covered nearly about 120 kilometers distance. Another 50 to 70 kilometers left. We'll be reaching, given a break for to have the hot spicy biryani in the morning. It's like 7:50 now. It's a must have been mutton biryani, Mita Mana. I'm more at the thousand tears a little hair. त्यामुळं आम्ही तयार व्हायची वाट बघायला लागलो आता. थोड्या वेळात मिळेल तिथं. एकदम छोटं हॉटेल आहे पण इथं खूप छान बिर्याणी मिळते असं म्हणतात लोक. बघा एक बिर्याणीचं भांडं मस्त धडधक धडधक दिलेलं आहे. Thank you.
एक्झॅक्टली मंदिराच्या सेंटरला थांबलं. तुम्ही परिसर बघू शकता की किती मोठा परिसर आहे हा. Thank you.
नमस्कार मंडळी, माझं नाव रोहित आणि मी सुचिस्मिता। तर आम्ही आलेलो आहे हासनच्या जवळ, एक टेम्पल आहे आणि जवळजवळ खूप खूप जुना टेम्पल आहे। आणि तुम्हाला आतापर्यंत बघितलं असेलच की तुम्ही तुम्हाला मी काही काही शॉट्स दाखवले आहेत, किती छान मंदिर आहे, काय काय त्याच्यामध्ये कलाकृती केलेली आहे। तर बाकीची इन्फॉर्मेशन माझी बायको सांगेल तुम्हाला दरवेळेप्रमाणे, कारण की ती जरा जास्त अभ्यास करते ह्या सगळ्या गोष्टींचे। हेलो फ्रेंड्स, हर एक बार हर वीडियो की तरह जैसे मैं आपके साथ सारा इन्फॉर्मेशन शेयर करती हूँ हर वीडियो में, तो इस बार हम है चेन्नकेश्वर स्वामी टेम्पल में, जो कर्नाटक डिस्ट्रिक्ट के हासन जिला। असुरे असुरे सांग, शिका लागलं आपण एवढं काय लगेच हे नाही सांग। यहाँ पे बहुत सारे लोग स्पेशली इसलिए आते हैं कि ये मंदिर का जो तारीफ है, स्पेशली उसे देखने के लिए आते हैं। बहुत ही ज़्यादा ब्यूटीफुल है ये मंदिर, एंड इस मंदिर को 3 जनरेशन का टाइम लगा है बनाने के लिए। उस टाइम पे जो राजा थे विष्णुवर्धन, उन्होंने इस मंदिर को बनवाया था, एंड ये मंदिर लगभग 103 ईयर्स लगा इसको कम्प्लीट करने के लिए। और ये जो मंदिर है, इसके पास एक नदी भी है जिसका नाम यगाची है, एंड बाकी तो आप वीडियो में देख ही सकते हैं हाउ ब्यूटीफुल दिस मंदिर इज। तो बाकी हम बाद में बात करेंगे। तो ये जो चेन्नकेश्वर टेम्पल है, ये भगवान विष्णु का मंदिर है। और ये आप देख सकते हैं, ये जो हाथियां हैं नॉर्मली ये बनाया हुआ है कि ये मंदिर को आगे धकेलते हुए ले जाने के लिए। गाइड्स पण अवेलेबल आहेत, जर तुम्हाला गाइड्स वगैरे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे हेल्प करतील। मस्त मंदिर आहे, एकदम शांत वातावरण आहे इथं। तर नक्की तुम्हाला जर कधी वाटलं की एखादं छान टेम्पल जावंसं तर तुम्ही नक्की या ठिकाणी व्हिजिट करा। भारताच्या कोणत्याही मंदिरात जावा, तुम्हाला एक वैशिष्ट्य मिळतंच कायम, की तिथं एक पाण्याचं झरा म्हणा किंवा पाण्याचं कुंड म्हणा, हे कायम असतेच असतं। इथं पण एक तसंच कुंड एक अवेलेबल आहे। खूप मासे पण आहे त्याच्यामध्ये आणि खूप सारे कासव पण आहे त्याच्यामध्ये। आणि ॲज युजुअल लोकांनी टाकलेले प्लास्टिक सुद्धा अवेलेबल आहे तिथे। सबसे दुख की बात आहे, बहुत सारे फिश है लेकिन मैं एक भी लेकर नहीं जा पाऊंगी। वो खाने वाले थोड़ी ही फिश हैं, ये सारे शो वाले फिश हैं। तो माझी एक लोकांना रिक्वेस्ट राहील की तुम्ही ज्या ठिकाणी जाल ना त्या ठिकाणी प्लीज पाण्याचे जे कुंड आहे त्याला स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण की आपण जे घाण केल्यानंतर आपली होणारी मुलं बाळं किंवा आपली होणारे नेक्स्ट जनरेशन ते पण असंच करतील।
तर आहेत थोडंसं लोक डिस्टर्ब करणारे कायम असतातच व्हिडिओमध्ये. तर आपण आता हे मंदिर बघितलं, तुम्ही बघितलं असेलच की मंदिर किती छान आहे, सुंदर आहे, आणि त्याच्याबद्दल आम्ही इन्फॉर्मेशन पण तुम्हाला दिलेली आहे. खूप काही गोष्टी आहेत ज्या आम्हाला इथं अवेलेबल नाही झाल्या, कारण की थोडंसं लँग्वेजचं इश्यू येतो इथं. पण जितके आम्हाला इन्फॉर्मेशन तुम्हाला देता येईल तितके आम्ही तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आता इथून एक सेकंड ठिकाणी आम्हाला एक जायचं आहे, तिथं पण एक डॅम आहे. तर पॉसिबली तो जर ह्याच्यामध्ये कवर करता आला तर मी या व्हिडिओमध्ये नक्कीच कवर करेन. आणि होपफुली आणखीन काही ज्या गोष्टी आम्ही मिस केलेल्या आहेत त्या मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. की तर चला आपण मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. मी खूप मेहनत घेतोय हे व्हिडिओ बनवण्यासाठी, तर आय होप की तुम्हाला पण ह्या गोष्टी सगळ्या आवडत असतील. जरा तर रेस्पॉन्सिबल बनो. पब्लिक प्लेस मध्ये मास्क वापर करा आणि पब्लिक प्लेस स्वच्छ ठेवा जितकी असेल ती. मास्क लावा बाबा, मास्क लावा, मास्क लय इम्पॉर्टंट आहे. कोरोना अजून गेलेला नाही, कोरोना आहे बाहेर, मग सगळी ध्यान रखवा. चला, टेक केअर ऑफ युअर सेल्फ अँड अदर्स ऑल्सो. बाय बाय.